7 फेब्रुवारी सकाळी 7:30 वाजता मतदान सुरू झालं। माझ्या स्वतःच्या मतदान केंद्रावरती पहिलं मत करण्याचं भाग्य मला आज मिळालं। माझ्यासोबत मतदान करण्यासाठी सन्माननीय अशोक सावंत, भाऊ सामंत यांनी सुद्धा मतदान हक्क बजावला। एकंदरीत पाहता मालवण कुडाळ मतदारसंघ असो किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असो, महायुतीला अतिशय चांगलं पोषक आणि उत्साही वातावरण या जिल्ह्यामध्ये आहे। 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती 100% यश यावेळी या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदवरती महायुतीचा झेंडा फडकून महायुतीला मिळणार असं वातावरण संपूर्ण या जिल्ह्यामध्ये आहे। महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय राणेसाहेब, विद्यमान खासदार, तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे, आमदार निलेशजी राणे, आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून ही महायुती झालेली होती। आणि ही महायुती झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये अतिशय पोषक महायुतीला वातावरण निर्माण झालं। आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा रिझल्ट या महायुतीच्या बाजूने 1 नंबरचा रिझल्ट लागेल। एक आगळा वेगळा विक्रम या जिल्ह्यामध्ये होईल महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारचं सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी काम केलेलं आहे। तर माझी खात्री आहे की 50 जिल्हा परिषदवरती सीटवरती आमचा झेंडा फडकेल, पण 100 पंचायत समिती सीटवरती आमचाच झेंडा फडकेल। त्यामुळे विरोधक या ठिकाणी राहिलेले नाहीत आणि खऱ्या विकासाच्या बाजूने महायुती गतिमान सरकार म्हणून आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे सरकार चाललेलं आहे आणि विकास होताना लोकांना पाहायला मिळतो आहे। त्यामुळे विकासाच्या बाजूने महायुतीला मतदान मोठ्या संख्येने या जिल्ह्यातील मतदार करतील असा माझा विश्वास।